बरं दुसरं की आपल्या न्यू बिल्डिंग वर तेव्हा जी समिती आलेली त्या समितीला मी सांगितलेलं अर्धा मजला नुसतं भंगार आहे बरोबर आणि ते 2002 पासून म्हणजे 24 वर्ष आहे. अर्धा भाग काढलेले मॅडम तुमचा निघतोय ना पगार का 6-8 महिन्यांनी एकदा देत आहे संपला विषय. तसंच त्या डेप्युटी डायरेक्टर मानेचा निघतोय श्रीपाद पाटीलचा निघतोय सगळ्यांचे पगार खाताय मग का होत नाही. आयवॉश आहे नुसता तपासणी होते वगैरे काय मला सांगता तुम्ही. आय एम अ पोस्ट ग्रॅज्युएट फ्रॉम मुंबई आय नो एव्हरीथिंग इन डिटेल व्हॉट्स हॅपनिंग. बरोबर की चूक तुलाही माहिती आहे हे नाही चालणार नॉनसेन्स. हे तुम्ही मी आता शब्द वापरणार पण तो अनपार्लिमेंटरी फसवताय. तुम्ही म्हणजे तुम्ही नाही सगळी सिस्टीम. मग हे कोणा म्हणजे करायचंय का नुसतीच कागद आणि अहवाल आणि अमुक आणि तमुक व्हॉट नॉनसेन्स. आता हायकोर्टाने ऑलमोस्ट ताशेरे ओढायला आले. दे आर फिलिंग द कन्सर्न. कारण सामान्य माणसाचे प्रश्न आहे जन्म मरणाचा. कमाल वाटते का त्याच्यात तुम्ही हे ते काय अमुक आणि स्क्रॅप काढलं खेळ चालू आहे काय. त्या नाहीतर कोण तो आहे ना स्ट्रक्चर ऑडिट करणारा त्याला 24 तास इथे थांबवायचे. अँब्युलन्स जात आहेत जा आंदोलन करतो बस जा गो अलॉंग विथ अँब्युलन्स. बघा काय होते गोव्यात. एकही इथला राजकीय नेता नाही की ज्याचं गोव्यामध्ये एवढं वजन आहे की आमच्या पेशंटना लगेच या